हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल लर्न विथ पूर्वा. आज आपण स्टँडर्ड 12ची 2.2 इंडियन वीवर्स ही पोएम बघणार आहोत आणि ही कविता सरोजिनी नायडू यांनी लिहिलेली आहे. सरोजिनी नायडू 1879 to 1949 was a political activist, feminist and the first Indian woman who became the president of the Indian National Congress. She was an important figure in India's struggle for independence. Sarojini Naidu's work as a poet earned her the sobriquet of Nightingale of India. Later, she became the governor of the United Provinces in 1947, becoming the first woman to hold the office of the governor in independent India. आता आपण पोएटेस बद्दलची माहिती घेतली. इथून पुढची माहिती आहे ती कवितेबद्दलची आहे. तर इंडियन वीवर्स इज अ शॉर्ट पोएम. ही अतिशय छोटी कविता आहे. वेअर द पोएट टॉक्स अबाउट 3 टाइप्स ऑफ गारमेंट दॅट द वीवर्स वीव ॲट 3 particular times of a day. Each stanza of the poem represents the 3 important events of human life. इथेच आपल्याला सगळी थीम समजून जाते. इथे काय आहे, 3 टाइप्स ऑफ गारमेंट जे वीवर्स विणतात ॲट द 3 particular times ऑफ अ डे. दिवसाचे काही विशिष्ट 3 वेळा आहेत तेव्हा. आणि हे जे तिन्ही स्टँजा आहेत ते आपल्या मानवी जीवनाचे, ह्युमन लाईफचे 3 इम्पॉर्टंट इव्हेंट्स सांगतं. आता ते इव्हेंट्स कोणते? पहिला म्हणजे बर्थ, चाइल्डहुड, आपण लहान असतो. त्यानंतर ॲडल्टहुड, यंग एज, तारुण्य, आणि शेवटचं डेथ, ओल्ड, म्हातारपण किंवा वार्धक्य. The colors mentioned in the stanzas are very significant as they indicate the moods related to the events. या स्टँजाजमध्ये वेगळे वेगळे कलर्स जे सांगितलेत ते तिन्ही इव्हेंट्सचे वेगळे वेगळे मूड्स इंडिकेट करतात. आता आपण कविता समजून घेऊया. इंडियन वीवर्स. वीवर्स वीविंग ॲट ब्रेक ऑफ डे. वाय डू यू वीव अ गार्मेंट सो गे? ब्लू एज अ विंग ऑफ halcyon wild. We wave the robes of a newborn child. ब्रेक ऑफ द डे म्हणजे पहाट, आणि हॅल्सियन नावाचा एक पक्षी असतो. आपण त्याला किंगफिशर असं पण म्हणतो. वी वीव द रोब्स ऑफ अ न्यूबॉर्न चाइल्ड. तर इथे काय आहे की कवयित्री वीवर्सना विचारते की एवढ्या भल्या पहाटे तुम्ही सुंदर निळ्या रंगाचं वस्त्र कोणासाठी विणताय? तर त्यावर वीवर्स सांगतात, आम्ही हे आत्ताच जन्मलेल्या बाळासाठी विणतोय. आता दुसरं कडवं. वीवर्स वीविंग ॲट फॉल ऑफ नाईट. फॉल ऑफ नाईट म्हणजे संध्याकाळ, अंधार पडताना. वाय डू यू वीव अ गार्मेंट सो ब्राईट? लाईक द प्ल्यूम्स ऑफ अ पिकॉक, पर्पल अँड ग्रीन, वी वीव द मॅरेज वेल्स ऑफ अ क्वीन. आता इथे पोएटेस विचारतायत की सुंदर असं पर्पल ग्रीन कलरचं मोरपंखी रंगाचं तुम्ही कापड संध्याकाळी कोणासाठी विणताय? तर त्याच्यावरती वीवर्स बोलतात की आम्ही हे राणीच्या लग्नासाठी विणतोय. आता शेवटचा स्टँजा. वीवर्स वीविंग सोलेम अँड स्टील. सोलेम म्हणजे गंभीर. व्हॉट डू यू वीव इन द मूनलाईट चिल? मूनलाईट चिल म्हणजे रात्री नीरव शांतता असताना. व्हाईट ॲज अ फेदर अँड व्हाईट ॲज अ क्लाउड, वी वीव अ डेड मॅन्स फ्युनरल श्राऊड. श्राऊड म्हणजे प्रेतवस्त्र. तर इथे पोएटेस विचारतायत की एवढ्या रात्री शांतपणे गंभीर अशा वातावरणात तुम्ही काय करताय? तर त्यावरती वीवर्स सांगतात, आम्ही मृत व्यक्तीच्या फ्युनेरल साठी कापड विणतोय. तर इथं इव्हेंट्स 3 आहेत दिवसाचे. ब्रेक ऑफ द डे, फॉल ऑफ नाईट आणि मूनलाईट चिल. म्हणजेच पहाट, संध्याकाळ आणि रात्र. तर याच्यामध्ये असं सांगितलंय की पहिल्यांदा आपण लहान बाळ असतो, मग आपलं तरुणपण येतं आणि शेवटी म्हातारपण येतं, वृद्धत्व येतं. आता आपण बघूया कलर्स कसे मूड इंडिकेट करतात. इथं जो पहिल्या स्टँजामध्ये ब्लू कलर सांगितलाय तो होप्स आणि एक्सपेक्टेशन हे फिलिंग देतो. सेकंड स्टँजामध्ये पर्पल ग्रीन कलर जे आहेत ते एक्सपेक्टेशन्स, रिस्पॉन्सिबिलिटीज आणि एनर्जी हे फिलिंग्स इंडिकेट करतात. आणि शेवटच्या स्टँजामध्ये व्हाईट कलर आहे, आणि आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे पांढरा रंग हा शांततेचं प्रतीक आहे. म्हणून व्हाईट कलर फ्रेलनेस, पीस आणि विजडम हे फिलिंग्स इंडिकेट करतो. तर ही छोटीशी कविता इथं संपते.
थँक्यू सो मच फ्रेंड्स. आपण एवढ्या कमी वेळात ही कविता समजून घेतलेली आहे. तुम्हाला जर माझी कविता आवडली असेल, हे लेक्चर आवडलं असेल, तर तुम्ही नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करून हे पोहोचवा. स्टे ट्यून्ड अँड लर्न विथ पूर्वा. बाय.